रावायचा तुझ्या कुसक्यासारख्या ना ह्याच्यासारख्या तुझ्यासारखं गुसक्यासारख्या नाही. अरे हम कुसके नहीं है, हम उसके हैं, हम उसके हैं. कुठून जाऊ इकडनं कोळिया काय भाऊ टीव्ही चालू आहे दुपारी माका जेवूक नाही बोलवलंस का? हा आता बोल बोल. दुपारी तू सगळ्यांका बोलवलं, बबलू आणि तो दुसरो गणेश. हय बोल माझ्याशी तो काय संबंध? मी मला सांगलेलं की नाही तू सांग म्हणून तू ते काय विचारलंच नाही जोक येतच ना विचारलंस की नाही सांग. तो त्यांना विचारलं म्हणजे ऐक इलच ना मी तर आजचा जो व्हिडिओ गेलो नसतो ता बंद कर किरकिर. जर दुपारी इलच ना तो आजचा व्हिडिओ गेलो नसतो. हा समजला. पण तू बोलवलंच नाही ता. तू बोलवलं असतं तर इलं असतं. ह्यो बोलवणार माका माहीत आहे तेका सांगले मी काम करत का काय करत होत. आणि मेन म्हणजे बोल माझी एक तर डाळ होता माझ्याने बोलवत नाही खरा मेन. हा म्हणून तू बोलवलं जेवण करूक झाला. अरे मी काय करत तुका माहितीये तुझा तोंड घे का बंद काळ्या बोलला. तुमचे व्हिडिओ जाण्यासाठी मी थंय धडपड करताय जेवण बिवण मी काय काय आणि तुम्ही हय मासे खा. मी मासे खाल्लेच नाही. मी परवाच्या दिवशी आमच्याकडे मासे होते ते सुरम मी ते खाल्लं ना. ते परवाच्या दिवशीचे. मग हे असं असतं. पूनमताई लोक कमेंट करतात पण त्या पूनमताईच्या मागे मी हय ढॅक्झूम करीत असतं त्याचा नाही. मी काय हा माका एवढा पद नको असा मानला ना. मी हय त्या जाग्यावर भरत काय हय ता खय माझ्या जागेत म्हणजे माझी बोलण्याची पद्धत काय ती बघ काय. बाकी जाऊन दे आता काय देत तर माका सांग. त्या रावण दे ते का राहून दे गो त्याच्याकडे दी काय आता काय देत तर माका सांग. आता मी इलोय आता माका काम नाही. ती माझी भाकरी बाबा खा भाकरी भाजताय ती आणि तू आपलं घरात जा म्हणजे घरात जा म्हणजे खरोखर डोक्यात दुखता काढून ठेव. डोक्यात दुखता माहित आहे काढून कसा ठेवणार. सुरू आहे तुमची दोघांची काढा. आम्ही काढूसाठी चिल्ला काय झाला दाढेक काय झाला बरं. पीठ कधीचा रेडीमेड आणलं पीठ मी कल आसडीत होता एकदा माहितीये ना. कल तांदूळ बिंदूळ तुम्ही नाही खरा तुम्ही मूर्ख. कल मी ते तांदूळ भातात घातलं म्हणजे आज कल म्हणजे आज नाही कल म्हणजे आज गेले तू काय नाही काय येडा रे आहे. ते दळण कल मी दुपारी काढले ना त्यात दळा ना त्या डब्यात ओतूचा तुम्ही वाचला असतं तुमच्यावर मेहरबानी होईल जरा माझ्यावर मेहरबानी करशे जरा वाचला असतं बरं. खो तुझा वाळा तुझ्या येऊन खाईत का माझ्या तोंडा आणखी गाळी येतात. पीठ ओतूचा म्हणून चांगलं खैता कळा नको काय पीठ खाय ओतूचा एवढे कपाळ या डाब्यात तुझा मासे खाल्लं सगळे संपलंय नाही खाल्लंय रे बाबा. ट्राय केलं असं काय ट्राय केलं की नाही का आता नाही देऊच नाही हे का नाही ह्यो झालो दुपारी काम दुपारी काम झालो ह्या मी इलय की बिरबिरतो काय जेवता म्हणतं. मी असा म्हटलंय नाही समजलं इतकी माझी नाही पण मी आता एका माणूस मी खरोखरच मानते माझ्या म्हणजे तुम्ही दोघदा माझे भाऊ होता पण एका समजतात समजला त्या काय काय समजलं.
एका म्हणाचं काय माहिती हम काले हुए तो क्या हुआ दिल से गोरे लेकिन ये गोरा है ये गोरे नहीं है ये दिल से काले ये डोळे मोठे करने वाली आहे ही सेम आजी बाईचा ना बघ म्हातारी सारख्या बसला बघ असा आजी होती ती आमची आजी बघूचा या असला फक्त बघत असतात तू कसा म्हणतो थांब म्हणता आजी बद्दल बघूचा असला तर ती गाणं म्हणत याचा दिवसाचं काम वांडर पिठायने आणि रात्रीचं काम पुण्याकडे बघत बसणे मेन होतो ना खानावळे असते सकाळी येणार स्वयंपाक गेला अरे त्यांचं घरात पाय नाही बंद कर ऐका ते तुमच्या पाय नाही तो खोया मग वाय सकाळी येणार चाय पिणार पाणी लावते बागे किंवा कलमात जाते ते सुनीले की सुसाट गाडी आमची कामा घरात दुपारी जेवले तुझ्यावर क्या की तू बोल गो माहीत आहे तुझ्यासारख्या म्हणजे या पुष्पासारखेच असेल पुष्पा सकाळी जातात डायरेक्ट जेव घरात नाही पुष्पा शाळेत पिठाच्या नावात वांडर घुसले होय ना पण पुष्पा हिला आपला नंदनची तयारी करू आणि शर्ट बीट विचारता काय माहिती शर्ट बीट घालता त्याची तयारी चालू पोरा निघाली शाळेत यो घरात बसा याव चालू शर्ट बीट घालता मी त्या काय विचारतोय तुझी तयारी कोण चांगली करता आऊस की मावशी मम्मा या पॅन्ट लावता तो बोलता मम्मा यो ही बघता भाऊची कळलो म्हणजे ताई हिला कडनं तयारी करू आणि ह्यो नाव घेता मम्मा मम्मा म्हटलं हा तो ये मावशी तयारी चांगली करता की आऊस हा आऊस तयारी चांगली करता की मावशी मम्मा मम्मा पुष्पा हिला तकडनं तयारी करू मम्माचं नाव मम्मा नाही मम्मा तकडे या काय बारीक हात मिळवतो तू हात मिळव पटकन आधी नाही तर काय एक नंबर मम्मा अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटकी मग मिळते पूनमच्या हातची भाकर अरे संसार संसार जसा हात गालावर पुष्पाचे माझं नाव पुष्पा पंकज गाडी आहे पुढे हा ताई तुमचं नाव कसं मला व्हिडिओ बघून कसं वाटतं मी राहायला कलमात आहे हा सकाळचं पुण्य विषय दर रे तुम्ही बोलताय तू थांब आधी बाबा थांब दर गो अजिबात नाही तर बंद पुण्य सकाळचा विषय नंदन थांब एक घी बाबा तू या गळ्यात मी असं ठेवतोय काय चालू घंटा जर काय उकडी झाला ना नंदवाले गोपडे ती चाय तापत ठेवतोय हा काय हुतूरच्या चाय ठेवतलाच वाईट तुमका नाही ती आमका ती तुमका ठेवतात पण आमका नको धाका नाव ठेव द्यायच्या रे आम्ही चाय बी पिऊन येणार मी चाय माका चाय असता मी जराशीच घेणार यायच्या तू सकाळी नंदन नको काय सांगा माहितीये मी काय रे ए गेली तू अभ्यासाचा बघ आम्ही आमचा बोलतो तुझा अभ्यास कर जा अभ्यास कर ताबू शेवटी काय पुष्पानं पिशी वाचले पुष्पा वाटला तुका असा भारी आता ऐकत नाही वजन किती घेता कामाच्या बाबतीत तर मागे पुढे 40 किलो वजन असला म्हणून कळाला अरे 60 किलो वजन एकट्याने नेतात दोघच जरा तेवढं पोट बाकीचं असं दे बाकीचं काही नेता जो कपार घालूचा आता पुढच्या प्रश्न हा तर आम्ही एक सकाळी मी एका काही विचारत नंदन माहिती समजा की काय कळलाच नाही की झाला मोठ्यान बोल मेला तीर बांगडा तेव्हा गट्टी नाही का मग जाऊन आता बोलतो तो कळतच नाही नाही सांगत नाही सांगत
तो म्हणतो काय काय बरं केलं आता त्यांनी. माका कधीच यांनी सांगले काय सांगणार घराकडे सकाळी आता नाही ती बातमी वेगळी होती नंतर सांगणारच नाही. कोण बघू खा आज हा माणूस तर उद्या नाही चालता बोलता तोपर्यंतच असं खेळात राहायचा तुझ्या कुसक्यासारख्या ना ह्याच्यासारख्या तुझ्यासारखं कुसक्यासारखं नाही. मी कुसकत नाही माहिती आहे बघणारी सांगते ना रे हम कुसके नाही आहे हम उसके हम उसके